बरं, ट्रीटमेंटकडे जाण्याच्या अगोदर मी एकच विचारेल तुम्हाला, इज देअर अ ब्लँकेट रेमेडी, की आपल्याला एक ती टेस्ट केली, की आपल्याला कळणार की ह्या-ह्या गोष्टीची आपल्याला ॲलर्जी आहे. असं आहे का काही? आहेत. त्याच्यासाठी ॲलर्जीन टेस्ट आहेत हं, आणि त्याच्यामध्ये वेगळ्या-वेगळ्या पदार्थांच्या अर्काची हं. इंजेक्शन्स दिली जातात, की ओके. जो तो घटक आहे ॲलर्जन हं, तो तुमच्या शरीरात इंजेक्शनच्या द्वारे सोडला जातो हं, आणि त्याची इतका कमी प्रमाणात सोडला जातो, की थोडीशी ॲलर्जी झाल्यावरती जसं रिॲक्शन होते, हं, तशी शरीरात दिसते का ते शोधलं जातं. हं. बऱ्याच लोकांना मग डस्ट माइट्स म्हणजे तुमच्या अंथरुणामध्ये जे बारीक-बारीक किडे असू हां. शकतात किंवा डस्ट पार्टिकल्स हं, असू शकतात, त्याची ॲलर्जी असते. झुरळांची ॲलर्जी असते. हं. काही विशेष प्रोटीन्स मी मगाशी सांगितलं करेक्ट. शेंगदाण्यामधलं तसे आणि कितीतरी अंड्यामधले जे प्रोटीन्स असतात ते असू शकतात. तशा बऱ्याचशा गोष्टींची ॲलर्जी आयडेंटिफाय करता येते. तसं हं. सायन्स आहे आणि मग ते आपण अव्हॉइड करू शकतो. पण ओके, ती पूर्णतः जाण्यासाठी ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. ओके. बट डू यू रिकमेंड की ओके आपल्याला ॲलर्जीच्या भानगडीतच नाही पडायचं, आपण ही टेस्ट केली तर आपण सुटू, असं डू यू रिकमेंड? टेस्ट केली आणि आपल्याला जर का हां. कळलं, तर तुम्हाला जर का एखाद्या प्रोटीनची ॲलर्जी असेल आणि तुम्ही त्या आहारातनं आपल्या काढून टाकलं कायमचं, हं. तर तो प्रॉब्लेम काही प्रमाणात साध्य ओके. होऊ शकतो.